आजही 24 तास एक पाऊल पुढे। प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि माजी न्यायमूर्ती काटजू आणि वाद असं समीकरण गेल्या काही दिवसात समोर आलंय। मराठी जनता ही मूळची महाराष्ट्रातली नसल्याचं नववादग्रस्त विधान काटजूंनी केलंय। या विधानानंतर नको त्या भानगडीत पडू नका असा इशारा शिवसेनेने दिलाय, तर काटजूंना वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवा असं मनसेचं म्हणणं आहे। आपके यहां कुछ लोग चलाते हैं भूमिपुत्र थ्योरी, सन ऑफ द सॉइल थ्योरी, महाराष्ट्र में सिर्फ मराठी लोग रह सकते हैं। अरे भाई, तुम लोग मराठी लोग भी बाहर के हो, सिर्फ वो जो भीड़ भीड़ है वही यहां के, तो फिर मराठी लोग भी भागे महाराष्ट्र से। अगर हमको भगाओगे उत्तर प्रदेश और बिहारियों को, तुमको भी भाग जाना पड़ेगा यहां से, तुम भी यहां के मूल निवासी नहीं हो। ये सब नहीं चल सकता। वो हमारे कॉन्स्टिट्यूशन जो है, संविधान, उसमें लिखा है आर्टिकल 19(1)(e) में कि हर नागरिक को अधिकार है हिंदुस्तान के हर जगह रहने का। अनेक राज्य अशी आहेत की जे सातत्याने त्यांच्या राज्यकर्त्यांच्या नामर्दानगीमुळे ही मागास राज्य राहिली आणि त्यांची प्रजा भुकी कंगाल राहिली, म्हणून हे सर्व लोंढे मुंबई, दिल्ली, बेंगलोर सारख्या मोठ्या शहराकडे वळले आणि तेथील शहरांचं नुकसान झालं आणि मुंबई सारख्या शहरांना त्याच्यामुळे एक बकाल अवस्था प्राप्त झाली महाराष्ट्राला। पण काटजू यांना असं वाटतंय की ते अजूनही सर्वोच्च न्यायालयाच्या सिंहासनावर बसले आहेत आणि तिथे बसून ते कुठल्याही प्रकारची भूमिका मांडू शकतात तसं नाही आहे। त्यांनी कारण नसताना नको त्या विषयामध्ये नाक खुपसू नये आणि असं नाक खुपसण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र काय आहे हे त्यांना दाखवावं लागेल। उन्होंने जो बात कही है वो अभी चलो ठीक है, वो न्यायाधीश है करके उनका सम्मान रखना चाहिए, मगर ये मेंटल के बराबरी की बात है तो उनको उधर ही भेजना चाहिए। मैं ये बात इसलिए बोल रहा हूं कि भारत का जब नवनिर्माण हुआ या भारत का स्वतंत्रता भारत की हो गई, उस दरमियान पंडित जवाहरलाल नेहरू ने जब देश में राज्य का गठन किया, जब ही राज्य के हर भाषा और प्रांत उसको मध्य नजर रख के गठन किया है, तो वो टाइम की ये बात कहनी चाहिए थी। और भूमिपुत्र ये संकल्पना है और रहेगी, उसके लिए कोई काटजू को सर्टिफिकेट देने की जरूरत नहीं है। जी 24 तास एक पाउल पुढ़े।